नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण गणिताच्या तासाला दोन अंकी संख्यांची ओळख करून घेणार आहोत। आजच्या आपल्या संख्या आहेत 55 आणि 56। 55 आणि 56, 55 म्हणजे 5वर 5, 56 म्हणजे 5वर 6। ह्या दोन अंकी संख्या आहेत, यामध्ये एकक येतात आणि दशक येतात। ही पण दोन अंकी संख्या आहे, एकक आहे त्यामध्ये आणि दशक आहे। दशक म्हणजे दशकांच्या माळा, एकक म्हणजे सुट्टे मणी। हे आता मी चित्ररूपात तुम्हाला इथे दाखवलं आहे, बघा इथे हे पाच मी दशकाच्या माळा घेतल्या, 1, 2, 3, 4, 5 बरोबर, आणि हा 5 एककाच्या माळा, ते 5 दशक आणि 5 एकक, 5वर 5, 55। पुढची संख्या बघा, इथे पण मी 5 माळा घेतलेल्या आहेत, 1, 2, 3, 4, 5, आणि इथे मात्र मी 6 मिळवले, 6 एकक मणी मिळवले, म्हणजे 5 दशकामध्ये 6 एकक मणी मिळवली, म्हणून 5वर 6 ही दोन अंकी संख्या आपल्याला मिळते। हे चित्ररूपात आहे, जेव्हा प्रात्यक्षिक करायला सांगू तेव्हा तुम्ही प्रत्यक्षात दशकाचे गट्टे आणि एकक वस्तूंचा वापर करायचा आहे। त्यानंतर 55 नंतर 56 ही येणारी संख्या आहे, हिला क्रमवार संख्या म्हणतात। काय म्हणतात? क्रमवार संख्या। आणि मग ही क्रमवार संख्या कितीने वाढते? 1ने वाढते। 5मध्ये 1 मिळवले की किती येतात? 6। 5मध्ये मिळवायला काहीच नाही म्हणून 5, तर हे झाले 56। 5वर 6, 56। जेव्हा मी 55 या संख्येमध्ये 1 मिळवला, मला 56 ही संख्या मिळते। तर अशा प्रकारे आपण 55 आणि 56 ह्या दोन संख्या मिळवल्या। आता या संख्या आपल्याला अक्षरात लिहायच्या आहे, बरोबर। तर आता इथे अक्षरात लिहितात आपण, बघा इथे मी लिहून दाखवले 55 आणि इकडे 56। आता इकडे अनुस्वार आला आहे, अंकार, ह्याला म्हणतात अंकार, आणि इकडे जोडाक्षर आलंय, न ला न जोडलंय, इथं प ला प जोडलंय आणि इकडे न ला न जोडलंय, म्हणजे 55 मध्ये प वरती टिंब येतो म्हणजे अनुस्वार येतो अंकार, चा व आणि न, न ला न, हे आता बऱ्याच वेळा आलेला आहे आणि तो तुम्हाला मी दाखवला पण आहे, अर्ध्या न मध्ये पूर्ण न मिळवला, आणि त्यामुळे 55 हे अक्षरात लेखन अशा पद्धतीने करतात। फक्त नवीन भाग आला हा अनुस्वाराचा, पवर अनुस्वार आलेला आहे म्हणजे अंकार आलेला आहे 55। त्यानंतर बघूया आपण 56, छ प आणि न। आता सर्व मुलांना माहिती आहे की प हा पूर्ण असा काढतात, बरोबर, पण प चा जेव्हा आपण हा अर्धा भाग काढतो आणि उभी रेख काढत नाही, तर या आकाराला किंवा ह्या अक्षराला म्हणणार अर्धा प, व ह्या अर्ध्या प ला जेव्हा तुम्ही प जोडणार आहात, प प म्हणजे सारखेच अक्षर, सारखेच अक्षर म्हणजे प अक्षर एकाला एकत्र जोडलं गेलेलं आहे, त्यामुळे 56 हे अशा पद्धतीने लेखन करायचं आहे। तर लक्षात घ्या, जोडाक्षरे लक्षात ठेवा, कसं अक्षरात लेखन करायचं आहे तेही लक्षात ठेवा, आणि व्हिडिओ नीट समजून तुम्ही लक्षात घ्या की 55 ही संख्या कशी तयार झाली आणि 56 ही संख्या कशी झाली तयार, आणि अक्षरात लेखन कसे करावे।